अवतार गणेशा देवा पाय पड आई बाबा आज मागे वाढदिवस तुम्ही मग आशीर्वाद द्या आशीर्वाद द्या आशीर्वाद द्या आणि थँक्यू बाय थँक्यू काय तू सकाळ सकाळ खाय गेली आज मग भवाल बर्थडे पहिले गणपती देवळावर सुखाजवळ आणि भरपूर आयुष देऊन हा देवाकडे मागून येईल आज आमच्या आई बाबा दिसले ह्यात मग दिसले देवाकडे ना आज संडेला एक फोड केक खाण कापून जाते मग या सगळी प्राईस आहे तर हा जाऊ बाय तिथे हलका हा येते आता मागील घरासाठी पहिली गोष्ट ना गणपती केक अभिषेक खनियो हा गणपती अभिषेक या आज मग धमाल बर्थडे आज आम्ही हसते हसते राहू गाणे म्हणूया जाऊ
कळला रे? कळला बघा चरण मागे चोडा तुझ वरती हा तू गेलो भाम तुम चुकून आमच्या घराला दिसतात ना बरोबर जाग्यार येऊन पावला आज तुगेले बर्थडे नी हे म्हाका कशी कळ आज मागे चले तुगे बर्थडे साठी व्होड पार्टी दवरला कमीत कमी म्हटला 1000 तरी लोक येतात ही उलयतात सर मागे चली तुका खूप प्रेम करता आणि ते तुझ्यावर लग्न जाऊ जा म्हण हॉटेल घेऊन बसला बसा हा चहा घेऊन येता ओहो मला तुम्ही दीक्षा डॅडी हा तेका पक्का ओळखता हांव दीक्षा डॅडी शरण तू आज आमच्या जरा केक कापोईन झाला मागे चोडू म्हाका हाती मेळ्ळो रे बाय चहा घेऊन ये बेगी चहा घ्या शरण तुका मागीर येऊ तू मागीर कार धाडून दिवं सर तू मागीर घरा येयले आप प्लीज उतर करना शरण कशी म्हणणार रे हा तू काय पडता मागे करोडांचे असते तू वारेसता पैसा हात का तो हा करणे हाय चले की तुमचे लव केला लावून जाऊ तू तेका प्रेम करणार तेणे तुका प्रेम करला तू की जाय ते सांग हांव आणू मागे चली म्हाका नाव जात गेला म्हाका आनी कोणूच आदारना रे सर मागे एक सांगता मागे कितें हय म्हणा हय ना म्हणा ना बाई तू तरी सांग होते का मामा तुमच्या चेहऱ्यात बर्थडे केक कापू खाऊ भाऊ घेऊन येता बाई तुझ्यावर म्हाका विश्वास आसा हांव वाट राखता बरें येता भाऊ इतलो गोड समज कित्याक म्हणटा पळयल्यार कळटा करोडपती लोक ते मुखार आमगेलेच बर जातले भाऊ ए भाऊ बाई गेल तो हय गेलो भाऊ अश कित्याक सांग तुवें अच्छा ही एक व्हड काणी आसलो तेका चली मगो 1000 चल्याकडे लव करता ती मागे फ्रेंडाक लव करता म्हणून सांगो धोका देते धोका तेका लवा तो आप पिसाम करता किती बाबा पिसलो उडे आतो पैसा असतो ते मनात लावून देते पैसाच लावते पैशाचे लाडकीन पप्पार घोडा बसले ते हात आणि ते कोण लंग दाखवले तो गुलाम लागून ते का गुलाम केक कापू खाय तू घेऊन येत म्हण सांगला हे दूध कापू द्या थोडे दिवस थांबा सर मागे घर दबकत नाका हा तुम्ही पाया पडता सर सर मागे काम करता हा थोडे थोडे करून करता खरे सर सर माझे विश्वास दवरा बरं सर हा सर बाबा हे मागीर कोणाक कसले वजे दिवन गेलो तू बाबा कसले वजे दिवन गेलो बाबा इतले बँका लोन काढ पैसे किती केले देवा हे तुकाच खबर आहे देवा तुकाच खुश तू रस्त्यात टाकून एकटा किती पडता आचल हा मेंटल जाऊन तिथं बाकी असलो मग जेव्हा बेजार येऊन गेला अरे किती झाले ते तरी सांगू का हा तुझे प्रॉब्लेम आचल मागे बाबा नुक एक बँकात 6 लाख अनेक बँकात 8 लाख तशाच अनेक बँकात 5 लाख 3 बँका मिळून इंटरेस्ट समेत 30 लाख झालो त्या बँक मॅनेजरला आता फोन येलो ते कडे किती उलेच्यात कळलं काय बाबा ने इतले पैसे काढ किती केले ते देवाकच तो बरं गो म्हाका वाटेर उडोवन माझ्या इतले कर्ज दवरून गेला ते थोडे तरी पैसे भोवन जाला मागे घर मॅनेजमेंट जमून कसं जालो तुझ्या बाबा कसले बिझनेस आशिलो म्हाका काय खबर ना गो हांव कॉलेजाक वयतालो म्हाका भाऊ
तुमच्या भरपूर खर्च करतालो तेणी लोन कार्ड कोणा दिले कितले पैसे किती केले म्हाका काय खबर ना तेगे कोणी इगोच नाशिलो तेंका विचारून पळोवन आशिल्ले ते म्हाका हांव सगळे करत जाले आतां तोच ना न्ही आतां ती दोस्त न्ही ते खरें सांगतले ते बेकारान कोण दिला खंय वचून घेवन दिली दिसता गो तू कांयच टेन्शन घेनाक रे आमच्या लोकांक लग्न जाता येतं आमच्या जमीन उचलली ती आमी सगळं विकून तेमकां थोडे पयशे फेड करया मागीर तूं खंय कामां लागल्यार सगळें सारकें जातलें पळय आचल तुही सांग सारखी ना गो तू तुझे बद्दल तू टेन्शन घेनाका तू सदां आमकां खुशेन रावूंक जाय मागीर खुश मागीर राजा तूं सदां हसते हसते रावूंक जाय Yeah.
योग्य मेडीत घ्या गोड गोड हवे घेऊन खुश कर हे माये कन्नड भाऊ मागे सांगू हा निधीकडे निधी मांजरे असतात मागे नागा घास मला बसो ನಾನು ನಾನು ನಿನಗೆ ಕಿಸ್ಕೊಳ್ಳಿ ಬಂದಿದೆ ರಾತ್ರಿ ಕಾಣಲಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ನಗ ಕಚ್ಚಿಬಿಟ್ಟೆ तुझे नाव किती आणि तुझ्या घरात कसं राव मागे ಹೆಸರು मागे ಹೆಸರು कटकाट कटकाट कटकट मेलो हलकट खुश खुश तुमचं तू मागे फात किती बघता पहिले सांग मला माग खुर्ची सिगलेला ಅದಕ್ಕೆ ತಿಂಗಳ ಗಾಜೆ ತಗೊಂಡಿದ್ದೇನೆ अरे बापिष्टा तेगे रांगार पहिले उठतो हा ते रांगार पहिले वर तू किती सांग मला ನನಗೆ हा ನನಗೆ ನೀನು ಬೇಕು ನೀನು ಬೇಕು गावल हो ಬೇಕು पहिले म्हणतात यादला काय ना तांबड्या चपला सुद्धा करणार माझ्या तर या करू ಬೇಡ बेडा ಬೇಕು बेडा म्हणजे ಬೇಡ अगं पार्वती मागे जेडे किती जाणी पडो अगं तू गो मग गो गो मी तो आता खेळ जातो खेळ तू गो मी जाऊ तू का ಶಟ್ ಅಪ್ ಹೋಲ್ಡ್ ಮೀ ಹೇ ಹೋಗೋ ಬಾಗಿಲಿಗೆ ಕೆಲಸ ಇದೆ पार्वती तो कन्नड बोलत मग मी चालतोय का हो तो बाहेर होता हेडू गेलो येतात बडाचे कोण कटकट बसत आहे कटकट घेऊन लाडून बी निघा अरे पापिस्ता मागे चढत नाही तो का पार्वती मी सांगे दुकान गेला होता दिसतो का मिरसांगे दुकान तो आणि मिरसांगे दुकान तू ओढ पडत तू बस अगं पाप्या माझ्या जड्या वेळेला मामळा थांबले गो ಅಜ್ಜ तू माझा बेडा ह्याच्यात ಹೋಗೋ तू खूप बोलेला ते तुझ्या अंगाने बसतो एक काम करता भीतर होता आणि चापड्या चपड्या उदास घेऊन हा तांबड्याचे का मागे चेड्यात बसून मागे घरात ये मागे साडे पाच बोलायचा बाबा बाबा तुला मागाय रे बाबा सोड रे बाबा आराम करा कोण रे तू
बाबा आपले चढू गुरे परफेक्ट मारला गेलो मारू काय मारू खय मारू बोलू रावा जाम दर्शन्या तू उदा घेण्यात हा तसं त्यांनाच बातमा शिरले आता कित्या माल पण म्हाकाच कळना एक कटकट इथून उदा घेऊन कुणी कटकट उदकुडी मग मी दिसता पुढे कुडी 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 ताकांडे वळा घे ताकांडे तू कोण हा बाबा चोडो आणि तुझ्या घो मुगा माझ्या पिछे नका पावले तू सवाल मारू घे बंडू त्या उद्या घे सगळं मग उदा किती आठ घेता काय बाबू बोय दिसू लागला केसला तुझे उदा आठ घेता आशिल्ले उदकाचेर उदक उदकाचेर उदक बाबूजी तू एक चपला उदा पेर का कितलो जास्त चपला होता मारू घेऊन धावून गेला अगं बाप्या मागे तोंड्या मारण मारू गेला माझे चपला होता असं तोंड्या मारण गो किती वेळ नका मागे तू मामा लागतो नका मागे चपला होता तोंड्या मारण पडे वय उद्याला पुरा बाटल्याने वय तोंड्या मारण आपली चपला उदक पार्वती सकाळ नेकरी चहा पिल्लो आता भूक लागला मग भीतर होत चल रांधून जवळ आपण गिळ चल होत ह्या गवा येते आणि त्या रोड मोठ्या गावा येते जेव्हा तू कंटाळून गेला असते मागे बाप्पा निघे बाप्पा कसं गुणमंत्र नाव त्याचं लग्न तर बाहेर वगैरे पार्वती हो पार्वती हो पार्वती हो माका मूड ये लागल मूड येईल एक मूड धावणं गायला आपली मूड येईल ते रोग ये बॉम्बे असं वळणार का मूड येईल त्याची निघा पण डान्स करा बघ पण डान्स करू जाय कसं बघ नाला बघा हो कपडे काढ नापतालो नाचले बाबा कसं करणार का गाडी जा म्हणला जा बघा आणि म्हणून कुठ चाललं बघा
कॉर्पोरेटच्या कंस गावक पंतप्रधान जवळ काम जाऊन घ्यायचं ठरलं होतं. सोबत ते खाली आहे बस ना.